सबस्क्राईब करा आपल्या व्हायरल गोष्टी या यूट्यूब चॅनलला आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा, कारण इथे घेतलेलं नॉलेज वाया जात नाही। मित्रांनो, जर तुम्ही रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या संघाचे चाहते असाल तर आज आम्ही काही मनोरंजक फॅक्ट्स तुम्हाला सांगणार आहोत, ते फक्त तुमच्यासाठीच आहे। तर मित्रांनो, आज मी तुम्हाला रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या संघाबद्दल काही मनोरंजक फॅक्ट्स सांगणार आहे। तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा। तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आज आम्ही 1000 लाईकचे टार्गेट ठेवले आहे, जे की RCB फॅन तुम्ही ते टार्गेट नक्की पूर्ण करसाल आमचा विश्वास आहे। त्यामुळे व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि आपले आजचे टार्गेट नक्कीच पूर्ण करा। चला तर सुरू करूयात। नंबर 1, IPLच्या दुसऱ्या सत्रात RCBने पुनरागमन केले, पण त्यांनी यावेळी कर्णधार बदलून केव्हिन पीटरसन यांना ठेवले होते, जे की नंतर ते IPLमधूनच त्यांच्या मायदेशी इंग्लंडसाठी खेळण्यासाठी बाहेर पडले। त्यानंतर अनिल कुंबळेंना कर्णधार बनवण्यात आले, ज्यांच्या नेतृत्वाखाली RCBने 14 पैकी 8 सामने जिंकले आणि स्पर्धेच्या अंतिम फेरीसाठी पात्र ठरले। पण डेक्कन चार्जर्सकडून केवळ 6 धावांनी ते पराभूत झाले। नंबर 2, RCBने 2013मध्ये पुणे वॉरियर्स विरुद्ध 5 विकेट घेत 263 धावांची शानदार खेळी केली होती, जे की IPLच्या इतिहासातील कोणत्याही संघाची सर्वोच्च धावसंख्या आहे। पण मित्रांनो, त्याचवेळी सर्वात कमी धावसंख्येवरही बाद होणारा संघ हा RCBच होता, जो की 2017मध्ये KKR विरुद्ध फक्त 49 धावांवर सर्व बाद झाला होता। मित्रांनो, नंबर 3 सांगण्याआधी एक महत्त्वाची सूचना। मित्रांनो, बरेच जण आपला व्हिडिओ फक्त पाहून व्हिडिओला सोडून जातात। तर मित्रांनो, तुमच्याकडे एकच विनंती आहे की जर तुम्हाला खरंच आमचे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा। तुमच्या एका सबस्क्राईबने आम्हाला खूप मोठं मोटिवेशन मिळते पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी। नंबर 3, RCB टीममध्ये सुरुवातीपासूनच झहीर खान, राहुल द्रविड, जॅक कॅलिस, अनिल कुंबळे यांसारखे चांगलेच खेळाडू आहेत आणि त्यानंतरही चांगले खेळाडू या संघामध्ये येतच राहिले। 2011मध्ये विराट कोहलीला RCB संघात दाखल करण्यात आले होते, तसेच ख्रिस गेललाही या संघात सलामीवीर म्हणून आणण्यात आले आणि तेथूनच संघाने अनेक विक्रमांची नोंद करण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये ख्रिस गेलने सर्वाधिक योगदान दिले होते। चांगले गोलंदाज हे त्यांच्या वेगवान फलंदाजीपुढे घाम गमावत असत। RCBकडून ख्रिस गेलचा पहिला सामना गेलने त्याच सामन्यात 55 चेंडूत 102 धावा केल्या होत्या। येथून ख्रिस गेलच्या फलंदाजीवर संघाचा आत्मविश्वास वाढू लागला। याशिवाय त्याने 30 चेंडूत शतकही झळकावले आहे आणि हा तोच सामना आहे ज्यामध्ये RCBची एकूण धावसंख्या ही 263 इतकी होती। या सामन्यात ख्रिस गेलने एकट्याने 165 धावा केल्या होत्या आणि त्यानंतर तो सर्वाधिक वैयक्तिक धावा करणारा पहिला खेळाडू बनला। नंबर 4, विराट कोहली आणि ख्रिस गेलच्या शानदार खेळीमुळे RCB संघ हा IPLच्या इतिहासातील सर्वाधिक शतक करणारा म्हणून उदयास आला, ज्यामध्ये 5 शतके विराट कोहलीने आणि उर्वरित बहुतेक ख्रिस गेलने केली होती। RCBच्या खेळाडूने सर्वाधिक षटकार मारले आहेत, त्यापैकी एकूण 1131 षटकार संघाच्या नावावर नोंदणीकृत आहेत। विराट कोहलीने या संघाला चांगल्या स्थितीत नेले आणि 2013मध्ये त्याला संघाचा कर्णधार बनवण्यात आले। यानंतर 2018मध्ये विराट कोहलीला 2018च्या लिलावात 17 कोटींच्या उच्च रकमेसह परत करण्यात आले। त्यानंतर तो IPLचा सर्वात महागडा मानधन घेणारा खेळाडू बनला। नंबर 5, विराट कोहलीने जवळजवळ प्रत्येक IPL विक्रम हा मोडलाच आहे। 2016च्या IPL हंगामात त्याने एकट्याने 273 धावा केल्या आणि संघाला IPLच्या अंतिम फेरीत नेले होते, जरी संघ सनरायझर्स हैदराबादकडून हरला। याशिवाय विराट कोहली हा एक असा खेळाडू आहे ज्याने सुरेश रैनानंतर 5000 धावांचा टप्पा ओलांडला आहे आणि विराट कोहली हा खेळाडू आहे ज्याच्या नावावर IPLमध्ये सर्वाधिक धावांचा विक्रम आहे। नंबर 6, इतका चांगला विराट कोहलीसारखा कर्णधार झाल्यानंतरही RCB संघाने आत्तापर्यंत सर्वाधिक सामने हे गमावले आहेत, जे की सुमारे 55 सामने आहेत। नंबर 7, मी तुम्हाला सांगतो की RCB टीमने आत्तापर्यंत थीम सॉन्ग अनेक वेळा बदलले आहे, ज्यामध्ये पहिल्या सीझनमध्ये RCBचे थीम सॉन्ग हे जितेंगे शान से हे होते, तर गेम फॉर मोअर 2009मध्ये, तर 2013मध्ये हेर वी गो द रॉयल चॅलेंजर्स आणि आत्ता प्ले बोल्ड रॉयल चॅलेंजर्स असे आहे। RCB संघ हा थीम सॉंग्सवर भरपूर पैसा खर्च करतो। तर मित्रांनो, त्यामागील एक कारण असे देखील असू शकते, कारण या संघाचे नाव हे रॉयल चॅलेंज आहे, जे की रॉयल चॅलेंज हा एक मद्य ब्रँड आहे आणि आपल्या देशात दारूच्या जाहिराती या TVवर दाखवता येत नाहीत, ज्यासाठी कंपनी इतरांना उत्पादनाच्या जाहिरातीत आपले नाव सांगते, जेणेकरून ग्राहकाला त्यांच्या ब्रँडचे नाव कळू शकेल।
म्हणूनच रॉयल चॅलेंज ही कंपनी त्यांच्या जाहिरात वापरते. नंबर 8, रॉयल चॅलेंजर बँगलोरचे कर्णधार हे 5 वेळा बदलले गेले आहेत. 2008मध्ये राहुल द्रविड, 2009मध्ये केविन पीटरसन, त्यानंतर अनिल कुंबळे आणि 2011मध्ये डॅनियल बॅटरी आणि 2013पासून आत्तापर्यंत विराट कोहली हा संघाचा कर्णधार आहे. तुम्ही देखील विराट कोहलीचे फॅन असाल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नंबर 9, RCB संघाने IPLच्या सुरुवातीला कॅप्टन, कोच, थीम सॉन्ग या व्यतिरिक्त त्यांच्या लोगोमध्ये आणि जर्सीमध्ये देखील बरेच बदल केले आहेत. RCBच्या जर्सीचा रंग हा लाल आणि सोनेरी पिवळा होता, पण त्यानंतर अनेक बदल करण्यात आले आणि अलीकडच्या काळात जर्सीच्या आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या. त्यापैकी एक घरचा सामना खेळताना संघ परिधान करेल, तर एक घराबाहेर सामना खेळताना म्हणजेच दुसऱ्यांच्या होमग्राऊंडमध्ये खेळताना दुसरी जर्सी घालून सामना खेळला जाईल. नंबर 10, RCBने दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सर्वाधिक विजय मिळवले आहेत, तर मुंबई इंडियन्स विरुद्ध सर्वात कमी विजय मिळवले आहे. तर मित्रांनो, दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध त्यांच्या विजयाची टक्केवारी ही 61% आहे, तर मुंबई इंडियन्स विरुद्ध फक्त 38% इतकी आहे. नंबर 11, मित्रांनो, IPLच्या प्रारंभाच्या वेळी 2008मध्ये RCB संघाची सुरुवात संयुक्त आत्मांनी केली होती. त्यानंतर रॉयल चॅलेंजर्स हा ब्रँड आहे जो की विजय मल्ल्याच्या मालकीचा दारूचा ब्रँड आहे. त्याने हा संघ 111.6 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सला विकत घेतला आणि आजपर्यंत कोणत्याही IPL संघासाठी बोली लावण्याची ही दुसरी सर्वोच्च रक्कम होती. यापूर्वी रिलायन्स इंडस्ट्रीजने मुंबई इंडियन्सला 111.9 दशलक्ष डॉलर्समध्ये विकत घेतले होते. तर मित्रांनो, तसेच डप अँड फ्लेप्सच्या एका सर्वेक्षणानुसार RCB टीमची एकूण ब्रँड व्हॅल्यू फक्त 83 दशलक्ष अमेरिकन डॉलर्स म्हणजेच 595 कोटी इतकी असल्याचे सांगितले गेले आहे. कारण मित्रांनो, कामगिरीनुसार RCB संघ IPLमध्ये इतकी चांगली कामगिरी करू शकला नाही आणि सलग सामने गमावल्यामुळे त्यांच्या ब्रँड व्हॅल्यूच्या मूल्यावरही खूप परिणाम झाले. नंबर 12, RCBचा संघ आत्तापर्यंत 3 वेळा IPLच्या अंतिम फेरीत पोहोचला आहे आणि 3ही वेळा संघाला पराभवाला सामोरे जावे लागले आहे. एकदा 2009मध्ये डेक्कन चार्जर्सकडून, 2011मध्ये चेन्नई सुपर किंग्सकडून आणि त्यानंतर 2016मध्ये सनरायझर्स हैदराबादकडून. नंबर 14, 2014मध्ये ख्रिस गेलने फलंदाजी केली नाही, पण डिव्हिलियर्सने उत्तम कामगिरी केली. दुसरीकडे 14 कोटींमध्ये सर्वात महाग विकले गेलेले युवराज सिंगही चमत्कार करू शकले नाहीत, ज्यासाठी त्याला चाहत्यांकडून बरेच टीकेला सामोरे जावे लागले. नंबर 15, मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की केवळ फलंदाजच नव्हे तर गोलंदाजांनीही RCB संघाच्या वतीने खूप चांगली कामगिरी केली आहे. त्यापैकी एक म्हणजे युजवेंद्र चहल, ज्याने आपल्या शानदार गोलंदाजीने IPLमध्ये सर्वांची मने जिंकली होती. त्याने 70 सामन्यांमध्ये 23.56च्या सरासरीने 82 विकेट्स घेतल्या आणि यासह त्याचा IPLच्या सर्वोत्तम गोलंदाजांच्या यादीमध्ये समावेश झाला. नंबर 16, RCBचे होमग्राऊंड बंगलोरमधील चिन्नास्वामी स्टेडियम हे आहे, जे की भारतातील सर्वात जुने क्रिकेट स्टेडियम आहे. येथील प्रेक्षकांची बसण्याची क्षमता सुमारे 40,000 इतकी आहे. यासह RCB त्यांच्या फॅनला होमटाऊन स्टेडियममध्ये मोफत वायफाय सुविधा देणारी पहिली टीम बनली आहे. तर मित्रांनो, आज आम्ही सांगितलेले RCB बद्दलचे फॅक्ट तुम्हाला आवडले का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, RCB सह हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी विसरू नका. आणि मित्रांनो, अशाच मजेदार व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका मजेदार व्हिडिओमध्ये.